शेतकरी बंधूंनो नमस्कार. तुम्ही पाहताय ग्रेट महाराष्ट्र यूट्यूब चॅनल. आपण कवठेमहांकाळ तालुक्यातील खरसिंग या गावातील महाराष्ट्र डेअरी फार्मवर आलेलो आहोत. यांच्या 25 गायी आहेत. तर त्यांची मुलाखत आपण बघूया, त्यांचा कसा व्यवसाय चालतो. सर नमस्कार. तुमचं नाव सांगा मला पहिल्यांदा. माझं नाव अस्मित सुनील सरवदे. मी खरसिंग गावचाच रहिवासी आहे. आणि किती गायींचा गोठा आहे हा सगळ्या? हा आमच्या 25 गायी आहेत. यामध्ये मुख्यतः राठी आणि साहिवाल या जातीच्या गायी आहेत. या जाती राजस्थान, पंजाब या इकडच्या जाती आहेत. आणि एकूण टोटल 25 गायी आहेत आपल्याकडे. ह्या गायी तुम्ही कुठून आणल्या? या गायी मी पंजाब, राजस्थान या भागात मी फिरलो. तिकडच्या शेतकऱ्यांशी संवाद केला व तिथून ज्या शेतकऱ्यांकडून मला या गायी मिळाल्या आणि तुम्ही ती इथं आणल्या? हां, आणि त्या मी इथं आणल्या. आणि ह्या गायींचं म्हणजे ह्या वातावरणात सूट होते ते? हो, या गायी या वातावरणात एकदम चांगल्या सूट होतात. त्याचं कारण म्हणजे पंजाब आणि राजस्थानचं जर तुम्ही वातावरण बघितला, क्लायमेट बघितला, तर त्यांचं तिकडचं जर तापमान बघितला, जर तिकडं ऊन म्हटला तर तिकडचं टेम्परेचर 40-41 डिग्रीपर्यंत जातं. आणि थंडी म्हटला तर 1 डिग्री 0 डिग्रीपर्यंत तापमान जातं. त्या मानानं आपल्या इथं या गायींसाठी जे क्लायमेट आहे ते एकदम चांगलं आहे. म्हणजे या गायी इकडे एकदम वातावरणात या सूट होतात. म्हणजे त्यांना काही अडचण येत नाही या वातावरणात. तर सर या गायी किती लिटर दूध देतात? या गायी ॲव्हरेज 8-10 लिटरपासून ते 13-14 लिटरपर्यंत दूध देतात. आता ही राठी आहे, हिचं दिवसाचं दूध 13 लिटर आहे. अशा या गायी 18-20 लिटरपर्यंत देणाऱ्या पण आहेत. या गायींचं आरोग्यासाठी दूध कसं आहे? म्हणजे हे देशी गाईचं दूध हे आरोग्यासाठी कधी चांगलं म्हटलं जातं. याचं कारण म्हणजे या गायींच्या दुधामध्ये A2 नावाचं प्रोटीन मिळतं, जे की जर्सी आणि होस्टनमध्ये हे A1 नावाचं प्रोटीन असतं. त्या A2 नावाच्या प्रोटीनमुळं हे माणसांसाठी हे सगळ्यात चांगलं दूध मानलं जातं. आणि देशी गाईला त्यामुळंच आईचा दर्जा दिला गेला आहे, कारण तिचं दूध हे मानवाच्या शरीरासाठी एकदम पोषक असतं. बरोबर. ह्या गायींच्या आरोग्याचं नियोजन कसं असतं तुमचं? काय या गायींसाठी दरवर्षी लसीकरण केलं जातं. FMDसाठी लसीकरण केलं जातं. दर 3 महिन्यातून एकदा जंताचे औषध दिलं जातं. तसे या गायींना कुठल्याही लसीकरणाची किंवा औषधाची गरज नसते, कारण ही आपली देशी जात आहे गायींची. त्यामुळे हे जेव्हा चरायला जातात तेव्हा ह्या गायी स्वतः असे झाडं नाहीतर अशा जडीबुटी खातात, वनस्पती खातात, की ज्याच्यामुळे ते स्वतःचं लसीकरण स्वतःच करून देतात. पण एक आपला प्रायव्हेट फार्म आहे, आपलं दूध हे लोकांपर्यंत शुद्ध पोचावं, त्यासाठी आपण लसीकरण आणि डॉक्टर यांचं पूर्णपणे या गोठ्यावर ऑब्झर्वेशन ठेवलेलं आहे. तर हा गोठा आहे ना, तो सगळ्या किती कामगारावर चालतो? या गोठ्यामध्ये आत्ता 2 कामगार आहेत. आणि त्यांचं नियोजन पूर्ण दूध काढण्यापासून ते गोठ्याची साफसफाई हे सगळं नियोजन ते करतात. आत्ता धारेचं नियोजन कसं आहे तुमचं? धारेचं नियोजन म्हणजे सकाळी 5 वाजता धार काढली जाते आणि संध्याकाळी 5 वाजता, असा 12 तासाचा गॅप ठेवून या गायींची धार काढली जाते. मशीनद्वारे काढता का हाताने? नाही, मशीनद्वारे आम्ही काढत नाही. आम्ही जी आपली जुनी पद्धत आहे की हाताने धार काढणे, त्या पद्धतीनं आम्ही धार काढतो. म्हणजे खाद्याचं काय नियोजन असतं त्या? यांच्यासाठी तसं म्हटलं तर खाद्य हे फार कमी लागतं. जर तुम्ही जर्सी होस्टन बघितला, त्या मानानं या गायी खूप कमी खातात आणि जेवढं त्यांना लागणार आहे तेवढंच खातात. आणि यांचा मुख्यतः हिरवा चारा आणि सुक्का चारा हा त्यांचा मेन चारा असतो. त्यामध्ये त्यांना सुक्का चारा जरी जास्त मिळाला तरी या गायींची खासियत म्हणजे ही आहे की यांना सुक्का चारा जरी जास्त मिळाला तरी ह्यांच्या दुधामध्ये घट होत नाही, नाहीतर फॅटमध्ये कधी ह्यांच्या घट होत नाही. आणि या गायींच्या खाद्याचं नियोजन म्हणजे शेड्यूल कसं असतं, काय देतात? सकाळच्या वेळेला या गायींना पहिला दुधाच्या आधी चारा दिला जातो, सुक्का चारा आणि हिरवा चारा. त्याबरोबर त्यांचं जे फीड आहे, कॅटल फीड, हे त्यांना दिलं जातं. त्यामध्ये एका गायीला आम्ही अंदाजे 20 किलो हिरवा चारा आणि 5 किलो सुक्का चारा, त्याबरोबर 3 किलो हे कॅटल फीड, असं प्रत्येक गायीला तिच्या दुधाप्रमाणे दिलं जातं. तर यातून तुम्हाला महिन्याला किती फायदा होतो? महिन्याला यातून तुम्ही जर म्हणला तर मला 2,10,000 ते 2,20,000 हे दुधातून मिळतात. बाकी शेणखतातून आणि यांच्या गोमूत्रातून जे पैसे मिळतात ते 20-30,000 रुपये वेगळे मिळतात. तुम्ही अजून काय यापासून प्रोडक्ट वगैरे काय? आत्ता तर मी दूध आणि तूप करतोय. त्याचबरोबर मी वर्मी कंपोस्ट आणि वर्मी वॉश, जे आमच्या भागातल्या शेतकऱ्यांना खूप गरज आहे त्या गोष्टीची. वर्मी कंपोस्ट म्हणजे जे गांडूळ खत आपण म्हणतो ते, आणि त्याच्यापासून जे पाणी मिळतं वर्मी वॉश, ते शेतीसाठी आणि पिकांसाठी खूप चांगलं मानलं जातं. तर आम्ही शेतकऱ्यांसाठी पण हे प्रोडक्ट चालू केलेले आहे. गोमूत्रापासून काय वेगळं करतात? या गाईच्या गोमूत्रापासून आम्ही अर्क पण बनवतो.
आणि हे गोमूत्र जे आहे हे दशपर्णी अर्क नाहीतर जीवामृत हे बनवण्यासाठी वापरलं जातं. या गायींसाठी जो चारा तयार केला जातो तो देखील या गायींच्या शेण आणि गोमूत्रापासूनच बनवला जातो. यामध्ये कुठल्याही चाऱ्यामध्ये केमिकल आणि फर्टिलायझरचा वापर केला जात नाही. जे केवढं आहे पूर्ण हे ऑर्गॅनिक चारा यांचा तयार केला जातो. तुम्ही सर ह्या गायी आम्हाला जर विकत पाहिजे असेल तर देऊ शकताय का? हो, आता खूप साऱ्या शेतकऱ्यांना अशी अडचण असते की त्यांना एखादी नाही तर दुसरी गाय लागते. पण या गायींचं अशी अडचण आहे की या गायी आपल्या इकडच्या भागातल्या नाही आहेत. या गायी आपल्याला 1800-2000 किलोमीटरवरनं आणायला लागतात. मग त्यासाठी एखाद दुसरी गाय आणणं हे शेतकऱ्याला किती जरी झालं तरी महाग पण पडतं आणि ते शक्य पण नाही आहे. त्यामुळं गायींचा पण प्रचार आणि प्रसार व्हावा आणि आपल्या भागातल्या देशी गायी वाढाव्यात, देशी गायीचं दूध लोकांपर्यंत पोचावं, यासाठी शेतकऱ्यांसाठी आम्ही इथून गायी अवेलेबल करून देतो. यामध्ये त्यांना गीर, साहिवाल, राठी, कांक्रेज, थारपारकर या अनेक जाती आहेत ज्या इकडे शेतकऱ्यांना मिळू शकतात. आजपर्यंत आमच्याकडून 100 ते 150 गायी या भागामध्ये आम्ही दिलेल्या आहेत आणि त्या एकदम चांगल्या दूध देतात आणि शेतकरी त्याच्यामुळे खूप फायदा मिळवतात. तर शेतकरी बंधूंनो, यांच्याकडे गायी विकत मिळतात. म्हणजे तुम्हाला जर त्या गायी पाहिजे असतील, म्हणजे आपल्या भागात त्या गायी उपलब्ध नाहीत तर ते त्यांच्याकडे मिळतील. तर तो पाहिजे असेल तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर मिळेल. त्या स्क्रीनवरील नंबरवर कॉन्टॅक्ट करून यांच्याकडून तुम्ही गायी घेऊ शकता. सर, मला एक विचारायचं, तुम्ही एवढा आता हे डोंगर भाग आहे तर पाण्याचं नियोजन कसं करता? पाण्याचं नियोजन म्हटलं तर आमच्याकडे कॅनलचं पाणी येतं, प्लस आमच्याकडे बोर पण आहेत. त्यामुळे शेवटचे 1-2 महिने आम्हाला अवघड जातात. पण या गायींना एवढा त्रास होत नाही. पाणी जरी कमी असलं, जसं मी म्हटलं, या गायी राजस्थान आणि त्या भागातल्या आहेत, त्यामुळे त्यांच्याकडं आपल्यापेक्षा जास्त कमतरता असते पाण्याची. त्यामुळे या गायींना पाण्याची जरी कमतरता कधी झाली तरी एवढा गायींना त्रास होत नाही त्याच्यामुळे. आणि वैरणीचं नियोजन, म्हणजे जनावराला जे खाद्य तुम्ही आणता ते कुठून आणता आणि कसं? जनावरांचं जे हिरवा चारा आहे तो आम्ही स्वतः आमच्या शेतात लागवड केलेली आहे त्याची. आणि सुक्का चारा जो आहे तो मी सीझन प्रमाणे, समजा कुठे हरभऱ्याचा भुस्सा कुठे अवेलेबल आहे तर हरभऱ्याचा भुस्सा, गव्हाचं काण, नाहीतर कडबा, असं ज्या महिन्यात जो चारा मुबलक प्रमाणात अवेलेबल आहे सुक्का चारा, तो चारा आम्ही घेऊन येतो. तर शेतकरी बंधूंनो, यांना भरपूर फायदा होतो. यांची जी यशोगाथा आहे तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला बघायचं आहे, सर, हा उद्योग करताना तुम्हाला काय अडचणी आल्या? हा उद्योग करताना सगळ्यात मेन अडचण जी आहे ती गायी मिळण्यासाठी आहे. कारण जर तुम्ही बघितलं, आपल्या भागात ज्या खिलार गायी मिळतात त्या गायींचं एवढं दूध खूप कमी असतं, म्हणजे 2 लिटर 3 लिटरपर्यंत त्यांचं दूध असतं. मग त्या गायी आपल्याला परवडायच्या पण अवघड होतात. ज्यावेळेला मी सुरुवात केली देशी गायींचा फार्म चालू करायची, त्यावेळेला मला हे लक्षात आलं की आपल्या इकडच्या गायींचं दूध फार कमी आहे. त्यामुळं गायी आता आणायच्या कुठनं, तर ह्या ज्या गायी चांगल्या दुधाच्या अवेलेबल होतात त्या नॉर्थला अवेलेबल होतात, म्हणजे पंजाब, राजस्थान, हरियाणा त्या साईडला. मेन अडचण यामध्ये हीच येते की गायी आपल्याला मिळणार कुठून, ती मेन अडचण मला यामध्ये खूप मोठी होती पहिली. ह्यासाठी तुम्ही काय केलं, म्हणजे सॉल्व्ह कशी केली? ह्यासाठी मी त्या भागात गेलो, तिथे फिरलो, त्या शेतकऱ्यांशी भेट घेतली. मला 2-3 वेळा जाऊन तिकडे यायला लागलं. तेव्हा मला थोड्या मी गायी सिलेक्ट केल्या, पण 8 नाहीतर 10 गायी अशा लॉटमध्येच तिथून गायी आणायला लागतात. मग मी पहिल्यांदा मी 8 गायी इथे आणल्या आणि त्यांचं संगोपन चालू केलं. मी शेतकरी मित्रांना हेच सांगेन की देशी गायी परवडत नाही, हा एक चुकीचा कन्सेप्ट आहे, नाहीतर ही चुकीची समजूत आहे. देशी गायी ह्या खूप आपल्याला परवडणाऱ्या आहेत जर तुम्ही त्यांचं संगोपन आणि त्यांचं दुधाचं मार्केटिंग हे नीट केलं तर. आज आपण बघतोय की दुधाचा रेट जो आहे त्यासाठी शेतकऱ्यांना आंदोलन करायला लागते, दूध रस्त्यावर फेकायला लागते. पण तेच जर शेतकऱ्यांनी देशी गाय पाळून त्याचं मार्केटिंग स्वतः केलं तर ह्यापेक्षा जास्त परवडणारं धंदा मला तर वाटते कुठला नाही आहे शेतकऱ्यांसाठी. तर तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. आपला महाराष्ट्र ग्रेट महाराष्ट्र. थँक्यू.